Hello friends, let's now start our next chapter, that is solution. From NEET, from MST, CET and even from JEE point of view, we'll try to cover certain important points of solution. केमिस्ट्री फर्स्टमध्ये हा तुमचा दुसरा महत्त्वाचा चॅप्टर आहे सोल्युशन अँड कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी. याची इंट्रोडक्शन बऱ्यापैकी स्कूल लेवलपासून तुम्हाला होती. सो विल गो अकॉर्डिंगली. सो इफ वी सी द टाइप्स ऑफ मिक्सचर, लेट अस फर्स्ट अंडरस्टँड व्हॉट इज मिक्सचर. मिक्सचर म्हणजे काय? दोन किंवा दोनपेक्षा जास्त पदार्थ जर एकत्र आले तर दॅट इज कॉल्ड एज मिक्सचर, राईट. आता आपण आपल्या अवतीभोवती आपल्या आजूबाजूला दोन वेगवेगळ्या प्रकारचे मिक्सचर पाहतो, लाईक होमोजिनियस मिक्सचर, हेट्रोजिनियस मिक्सचर. सो मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा का मिक्सचरच्या डेफिनेशनमध्ये आय विल सजेस्ट वन मोर पॉईंट, का टू ऑर मोर नॉन रिॲक्टिंग सबस्टन्स व्हेन कम टुगेदर दे फॉर्म ए मिक्सचर, राईट. सी मी असं का म्हणलं, बिकॉज दो दे आर टुगेदर वी कॅन दो दे आर टुगेदर दे स्टील हॅव देअर आयडेंटिटीज देअर. फार सोपं आहे. समजा तुम्ही एका प्लेटमध्ये लेट अस से साखर आणि तांदूळ घेतले. सो दे विल मिक्स टुगेदर, राईट, बट दे विल नॉट रिॲक्ट विथ इच अदर. सो दॅट इज व्हॉट इज स्पेशलिटी ऑफ मिक्सचर. मीन्स व्हेरी फर्स्ट MCQ पॉईंट इज in mixture the components are non-reacting. ठीक है. Now we will classify the mixture as a homogeneous mixture and heterogeneous mixture. Now homogeneous mixture is one in which the components are mixed with each other so that we cannot identify them with the naked eyes, right. So their mixing is in a definite proportion. So in heterogeneous mixture we don't have such a fixed proportion of mixing, right. You can easily separate the components. Mechanically you can separate the components. Like आपण डेफिनेशन जर बघितलं तर पहा, होमोजिनियस मिक्सचरची डेफिनेशन काय दिली का होमोजिनियस मिक्सचर इज अ मिक्सचर इन विच द कंपोजिशन रिमेन्स युनिफॉर्म थ्रू आउट. फॉर एक्झाम्पल शुगर सोल्युशन, कंपोजिशन युनिफॉर्म राहते मित्रांनो, म्हणजे जे प्रमाण आहे ते युनिफॉर्म राहते थ्रू आउट द सोल्युशन, थ्रू आउट द मिक्सचर यू कॅन से. आणि हेट्रोजिनियसमध्ये here the composition does not remains uniform, it varies. For example, rock is mixed with a mixture of two or more minerals with different composition. खडक ज्याला म्हणतो आपण रॉक, it is a mixture of many elements, many minerals you can say, and they are not in fixed proportion. Whereas sugar solution is a composition of water and sugar you can say. आता महत्वाचं चॅप्टरचं जे नाव आहे म्हणजे वी आर बेसिकली डिलिंग विथ द सोल्युशन पार्ट ऑफ मिक्सचर. सो मिक्सचरमध्ये सोल्युशन असा सेपरेट पार्ट पाडला. मग सोल्युशन कशाला म्हणायचं, ठीक आहे. आता त्याची डेफिनेशन पहा. सोल्युशन इज अ होमोजिनियस मिक्सचर, ठीक आहे ना. सोल्युशन इज अ होमोजिनियस मिक्सचर, ठीक आहे. होमोजिनियस मिक्सचर म्हणजेच तुमचा तो दोन भाग किंवा दोनपेक्षा दोन जास्त जे भाग घेतलेले आपण टू फॉर्म दिस मिक्सचर ते एका प्रपोर्शनमध्ये असतील त्याच्यात, नॉट लाईक हेट्रोजिनियस मिक्सचर, ठीक आहे. हुज कॉम्पोजिशन कॅन बी व्हॅरीड विदिन अ सर्टेन लिमिट. एका लिमिटच्या आतमध्ये आपण ते कॉम्पोजिशन काय करू शकतो, व्हॅरी करू शकतो. सोल्युशन कंटेन टू कॉम्पोनंट ॲज सोल्यूट अँड सॉल्वंट. सो मेनली वी आर डिलिंग विथ बायनरी सोल्युशन, ज्याच्यामध्ये दोनच कॉम्पोनंट आहे, एक सोल्यूट आणि दुसरा सॉल्वंट. सो सोल्युशनमध्ये दोन कॉम्पोनंट असतात, सोल्यूट आणि सॉल्वंट. उदाहरण घेऊन मी समजून सांगतो. समजा मिठाचं पाणी केलं, सॉल्ट वॉटर. सो मीठ एक कॉम्पोनंट आहे, पाणी दुसरं कॉम्पोनंट आहे. आता जो कॉम्पोनंट जास्त प्रमाणात असतो त्याला आपण सॉल्वंट म्हणतो. म्हणजे थोडक्यात मिठाच्या पाण्यामध्ये पाण्याचा जो भाग आहे वॉटर तो झाला सॉल्वंट, आणि मीठ जो कमी प्रमाणात असतो तो झाला सोल्यूट. मग यापुढे लक्षात ठेवा मित्रांनो, पूर्ण चॅप्टर संपेपर्यंत तर सोल्युशनमध्ये सोल्यूटचं प्रमाण ॲज कम्पेअर टू सॉल्वंट फार कमी असतं. सोल्युशन तयार होण्यासाठी सॉल्वंटमध्ये सोल्यूट विरघळतो. म्हणजे मोस्ट ऑफ दी टाईम आपल्या डोळ्यासमोर सोल्युशन म्हणल्यावर पातळ लिक्विड स्वरूपात काहीतरी येतं. इन प्रॅक्टिस सोल्युशन्स आर ऑफ डिफरंट टाईप्स, तो आपण पुढे शिकणारच आहोत. पण इन जनरल लक्षात ठेवण्याचा मुद्दा असा आहे की सोल्युशनमध्ये सोल्यूटचं प्रमाण हे सॉल्वंटच्या प्रमाणाच्या फार कमी असतं, अगदी नॉमिनल असतं, ठीक आहे. सो एनिवे, त्यानंतर याच्यात महत्त्वाचा पॉईंट जर आपण
बघायचं ठरला तर इफ सॉल्वंट ॲज अ वॉटर कॉल्ड ॲक्वेस सोल्युशन ऑर ॲक्वासोल और हायड्रासोल. आता बरेचसे सोल्युशनमध्ये, लिक्विड सोल्युशनमध्ये आपण वॉटरला सॉल्वंट म्हणून घेतो. बेसिकली वॉटर इज युनिव्हर्सल सॉल्वंट, त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी विरघळतात. मग असे जे सोल्युशन्स आहेत त्याला म्हणायचं हायड्रासोल, और दे आर कॉल्ड ॲज ॲक्वासोल, और दे आर कॉल्ड ॲज ॲक्वेस सोल्युशन्स. ठीक आहे. त्यानंतर the another solvent which is used in the solution are called as then if the solvent is other than water, then such a solutions are called as non aqueous solutions. Then आपण आता काही महत्त्वाचे मुद्दे मी रेफर करतोय. सी कोर्स सस्पेन्शन, पार्टिकल साईज, त्यानंतर कोलायडल सोल्युशन इज इन बिटवीन, आणि त्यानंतर ट्रू सोल्युशन. आपल्याला पार्टिकल साईजनुसार 3 महत्त्वाच्या गोष्टी इथं डिस्कस करायच्या आहेत. सो सोल्युशनची डेफिनेशन नाव इट इज क्लिअर टू यू. ठीक आहे. इट इज अ होमोजिनियस मिक्सचर ऑफ 2 or more थिंग्स. ठीक आहे. आता लेट अस अंडरस्टँड द कोर्स सस्पेन्शन. Then second one is colloidal solution, and the third one is true solution. ठीक आहे. आता याला आपल्याला पार्टिकल साईज ध्यानात ठेवायचे मित्रांनो, फ्रॉम MCQ पॉइंट ऑफ व्ह्यू. आता कोर्स सस्पेन्शन मध्ये पार्टिकल साईज ही 10⁻⁶ पेक्षा जास्त असते. इट इज ग्रेटर दॅन 10⁻⁶. ठीक आहे. इट इज इन मीटर, यू कॅन सी. म्हणजे याच्यापेक्षा जर जास्त साईज असेल पार्टिकलची, 2 मिक्स झालेल्या, तर वी कॅन कॉल इट ॲज अ कोर्स सस्पेन्शन. ठीक आहे. त्यानंतर कोलायडल सोल्युशन, समजा साईज ही 10⁻⁹ to 10⁻⁶ याच्या दरम्यान असेल. ठीक आहे. तर मग इन दॅट केस द सोल्युशन इज कॉल्ड एज कोलायडल सोल्युशन. आणि याच्यापेक्षाही साईज कमी असेल, म्हणजे लेस दॅन 10⁻⁹ मीटर, इन सच अ केस द सोल्युशन इज कॉल्ड एज ट्रू सोल्युशन. आता मला सांगायचा मुद्दा असा होता का ट्रू सोल्युशन मध्ये पार्टिकल साइजेस आर स्मॉलर इन द रेंज 10⁻⁹ और बिलो. ठीक आहे. त्याच्यापेक्षा छोटे पार्टिकल्स तिथं असतात. जर पार्टिकल त्यापेक्षा मोठे असतील तर दिस इज देन कोलायडल सोल्युशन, देन कोर्स सस्पेन्शन. आणि याच्याही पेक्षा मोठे असतील, डायरेक्ट आपल्याला आपल्या डोळ्याने दिसत असतील, तर देन दॅट इज स्ट्रेट वे हेट्रोजिनियस मिक्सचर. इट बिकम्स अ मिक्सचर वेअर यू कॅन separate the component just like that. So in solution it is not possible to separate the component just like that. त्यामुळे आपण इथं हे महत्त्वाच्या गोष्टी ठेवल्या. This could be the MCQ points. ठीक आहे. See, solution containing 2 components, one solute and one solvent is called as binary solution. Then solution may be ternary or quaternary also. Then components of true solution are separated by physical methods. For example, centrifugation, then drying, filtration, etc. ठीक आहे. ह्या ट्रू सोल्युशनचे कंपोनंट जे दॅट कॅन बी सेपरेटेड बाय सेंट्रिफ्युगेशन, देन ड्राईंग अँड फिल्ट्रेशन. दीज आर द फ्यू मेथड्स टू सेपरेट आउट द कंपोनंट्स ऑफ ट्रू सोल्युशन. देन लेट अस अंडरस्टँड द टाइप्स ऑफ सोल्युशन नाव. सी, तो मित्रांनो आता इथपर्यंत चॅप्टरच्या इंट्रोडक्शन मध्ये तुमच्या लक्षात आला असेल की वी हॅव 3 डिफरंट स्टेट्स ऑफ मॅटर, सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस. मग आता ह्या 3 स्टेट्स आहेत आणि 2 जण मिळून जर सोल्युशन तयार करतात, इफ वी आर टॉकिंग अबाउट ओनली बायनरी सोल्युशन, सो आपण किती प्रकारचे सोल्युशन तयार करू शकतो. तर स्ट्रेट वे मित्रांनो, इफ वी हॅव 3 कंपोनंट्स, सॉलिड, लिक्विड अँड गॅसेस, सो आपण या तिघांचे वेगवेगळे कॉम्बिनेशन करून 9 प्रकारचे सोल्युशन बनवू शकतो. आपण या तिघांचे कॉम्बिनेशन मिळून 9 प्रकारचे बनवू शकतो. फॉर एक्झाम्पल, टेक सॉलिड ॲज अ सॉल्वंट अँड other states as a solute. So we can have solid मध्ये solid, then solid liquid, solid मध्ये liquid, and solid gas. Similarly, take liquid as a solvent. We can have liquid solid, then liquid, and then liquid gas. Similarly, take gas as a solvent. We can have gas solid, gas liquid, and gas
गॅस सोल्युशन. सो असे 9 प्रकारचे सोल्युशन आपल्याला तिथे भेटू शकतात. आता हा झाला व्हेरी जनरल पॉईंट, म्हणजे आपल्याला हा माहिती असला इथपर्यंत ठीक आहे. पण याच्यावरती MCQ जर सॉल्व्ह करायचे असतील मित्रांनो, तर किमान तुम्हाला त्याचे एक्झाम्पल्स माहीत पाहिजे. लाईक आता मी सॉलिडचं एक्झाम्पल सांगतो. सगळ्या जेवढ्या ॲलॉय आहेत का, ॲलॉय, मेटल ॲलॉय, मेटलचे ॲलॉय ज्याला म्हणतो, त्यात ब्रास, ब्रॉन्झ, कॉपर इन गोल्ड, हे ॲलॉईज कशाचं उदाहरण आहे? सॉलिड सोल्युशनचं. त्यानंतर समजा सॉलिड लिक्विड, आता सॉलिडमध्ये लिक्विड मिक्स करायचं, असं याचाच आता ही टिपिकल केस आहे. मग याच्यात अमलगम्स ऑफ Hg विथ मेटल, फॉर एक्झाम्पल झिंक अमलगम, त्यानंतर मर्क्युरी इन सिल्वर, देन CCl4 in iodine, that is carbon tetrachloride in iodine. These are the examples of solid liquid solution. ठीक आहे. याच्यात काही अमलगम्स येतील, ठीक आहे ना, अमलगम्स. सो एक्झाम्पल पुस्तकामध्ये दिलेले तुम्हाला रीड करून ठेवावं लागतील, कारण MCQ विचारू शकतात ॲटलिस्ट इन MST CET. सॉलिडमध्ये गॅस, दिस इज अगेन व्हेरी रेअर केस. सो याच्यामध्ये बेसिकली प्युमिक स्टोन, देन H2 in platinum metal or palladium metal and metal catalyst. सो याच्यामध्ये मेटल कॅटलिस्ट वगैरेचे एक्झाम्पल तुम्हाला घेता येईल, ठीक आहे, सॉलिड गॅसमध्ये. सिमिलरली यू कॅन हॅव एक्झाम्पल्स ऑन लिक्विड सॉलिड, लिक्विड गॅस. फॉर एक्झाम्पल लिक्विड सॉलिडमध्ये शुगर इन वॉटर. सो आता हे जे लिक्विड इन सॉलिड म्हणजे वी कॅन से हिअर सोल्युशनमध्ये मेजर कॉम्पोनंट काय घेतलं आपण? आता लिक्विड घेतलं, त्यात सोल्यूट म्हणून जर सॉलिड टाकला तर शुगर वॉटर, सॉल्ट वॉटर, सो मेनी एक्झाम्पल्स आर देअर. देन लिक्विड इथेनॉल इन वॉटर, लिक्विड गॅस CO2 इन वॉटर. सो देअर आर सो मेनी सच एक्झाम्पल्स. सो आय विल सजेस्ट गो थ्रू दीज 9 टाइम्स अलॉंग विथ द एक्झाम्पल्स, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आता डिस्कस करायचा आहे. आता इंट्रोडक्शनमध्ये एक तर क्लिअर झालं, तर सोल्युशन तयार होताना त्या सॉल्व्हंटमध्ये सोल्यूट काय होतं मित्रांनो, आपल्या मराठी भाषेत, साध्या भाषेत विरघळतोय, ठीक आहे ना. म्हणजे टू फॉर्म ए सोल्युशन व्हॉट इज द रिक्वायरमेंट ऑफ दॅट सोल्यूट? इट शुड बी सोल्युबल इन सॉल्व्हंट ॲटलिस्ट, ठीक आहे ना, टू फॉर्म ए होमोजिनियस मिक्सचर. सी सोल्युशन इज अ होमोजिनियस मिक्सचर. मग असं होमोजिनियस मिक्सचर तयार करण्यासाठी त्या सोल्यूटला त्या सॉल्व्हंटमध्ये होमोजिनियसली मिक्सअप व्हावं लागेल, म्हणजे डिझॉल्व्ह व्हावं लागेल, म्हणजे त्याची सोल्युबिलिटी हा इथं डिसाइडिंग फॅक्टर असेल, महत्त्वाचा फॅक्टर असेल. सो नाव वी आर गोइंग टू डिस्कस द टर्म सोल्युबिलिटी, ठीक आहे ना. सोल्युबिलिटी हा इम्पॉर्टंट पॉइंट आहे. सी सोल्युबिलिटी इज डिफाईन ॲज द अमाऊंट ऑफ सोल्यूट ऑर सॉलिड इन अ सॅच्युरेटेड सोल्युशन ॲट गिवन टेम्परेचर. दिलेल्या टेम्परेचरला सॅच्युरेटेड सोल्युशनमध्ये अमाऊंट ऑफ सोल्यूट किती आहे हे सांगणारी फिजिकल क्वांटिटी म्हणजे काय? सोल्युबिलिटी. मित्रांनो डेफिनेशन परत लक्षात ठेवा का दिलेल्या टेम्परेचरला ॲट गिवन टेम्परेचर दी अमाऊंट ऑफ सोल्यूट इन द गिवन सॉल्व्हंट इन द गिवन सोल्युशन इज गिवन सॅच्युरेटेड. शब्द काय वापरला त्याने? सॅच्युरेटेड सोल्युशन, ठीक आहे ना. सॅच्युरेटेड सोल्युशन इज कॉल्ड सोल्युबिलिटी. आता मी इथं थोडासा परत फोकस करतो. सॅच्युरेटेड म्हणजे काय? तृप्त झालेलं, ज्याच्या नंतर जर तुम्ही त्यात टाकलं तर काहीच फायदा होणार नाही, ते विरघळणारच नाही, म्हणजे त्याची कॅपॅसिटी संपलेली. मग अशा वेळेचं जे अमाऊंट आहे दॅट इज व्हॉट इज सोल्युबिलिटी. नाही तर मग त्याच्यानंतर तुम्ही समजा तुम्ही एक ग्लासमध्ये लिक्विड घेतलं, वॉटर घेतलं, त्यात साखर टाकत राहिली, एका लिमिटपर्यंत ती साखर त्यामध्ये विरघळणार आहे आणि आफ्टर दॅट ती विरघळणं बंद होईल. मग त्यानंतर मोजून फायदा नाही मित्रांनो, लक्षात घ्या. सो वी आर डीलिंग विथ सॅच्युरेटेड सोल्युशन्स मोस्ट ऑफ द टाइम as far as we are learning their physical quantities, right? So solubility is amount of solute in a given saturated solution at given temperature. So definition is clear to you, right? Solubility is expressed in mole per dm cube. आला MCQ point. Solubility चं युनिट काय येईल मग? मोल पर dm cube. See, we are talking about amount of solute, amount of substance in the given volume of solution. So mole, ते कशाचं युनिट आहे? अमाऊंट ऑफ सबस्टन्स. dm cube is the unit of volume. So the unit of solubility is mole per dm cube. This is your MCQ point. ठीक आहे. Which of the following is unit of solubility? It is mole per dm cube. Then it can be expressed as a kilogram per dm cube.
or gram per liter. Another unit we can write kilogram per dm cube or gram per liter. Interconversion should be known to you. तुम्हाला ते एकमेकात इंटरकन्वर्ट करता आले पाहिजे ॲज पर दी रिक्वायरमेंट ऑफ न्यूमरिकल. ठीक आहे. तर मित्रांनो पुढचा पॉईंट काय पहा, पोलर सोल्यूट डिझॉल्व इन पोलर सॉल्व्हंट. आता काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहे का सोल्युबिलिटी कशा कशावर अवलंबून आहे. सो लेट अस डिस्कस वन बाय वन. नाउ स्ट्रेट वे थेरॉटिकल पार्ट आहे. फॅक्टर्स अफेक्टिंग सोल्युबिलिटी. विच आर दी फॅक्टर्स. कुठल्या कुठल्या फॅक्टरवर सोल्युबिलिटी अवलंबून आहे. सो हा बोर्डाच्या टाईपच्या क्वेश्चन मध्ये विचारता विच आर द फॅक्टर्स, व्हॉट आर द फॅक्टर्स अफेक्टिंग द सोल्युबिलिटी. 2 मार्काला प्रश्न, 1 मार्काला प्रश्न. सो यात पहिला फॅक्टर काय येईल का सोल्युबिलिटी डिपेंड अपॉन नेचर ऑफ सोल्यूट. पहिलं तर काय आहे नेचर ऑफ सोल्यूट. जो विरघळणारा आहे तो कशा प्रकारचा आहे त्याच्यावर तो अवलंबून आहे. द नेचर ऑफ सॉल्व्हंट, ज्याच्यामध्ये विरघळणार आहे नेचर ऑफ सॉल्व्हंट तो महत्वाचा आहे. अँड देन थर्ड इज टेम्परेचर अँड प्रेशर. टेम्परेचरचा परिणाम होतो मित्रांनो आणि प्रेशरचा बी परिणाम होतो. सो कॉमन सेन्सची गोष्ट आहे का सोल्युशन इज अ मिक्सचर ऑफ सोल्यूट अँड सॉल्व्हंट. होमोजेनियस मिक्सचर हे आपण शिकलो. म्हणजे आपल्याला त्याचं जर सायन्स शिकायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं सोल्यूट सॉल्व्हंट मध्ये विरघळेल का, यस, तरच होमोजेनियस सोल्युशन तयार होईल. ओके. पण त्याची जी विरघळण्याची प्रक्रिया आहे, त्याची जी त्याच्यात डिझॉल्व्ह होण्याची प्रक्रिया आहे, हिच्यावर कोणाकोणाचा परिणाम होईल. ते स्वतः कुठल्या प्रकारचा आहे, त्यानंतर तो कशामध्ये विरघळतोय, त्यानंतर तापमान किती आहे आणि प्रेशर किती आहे. सो दीज आर द इम्पॉर्टंट फॅक्टर्स. सो लेट अस आपण याला डिटेलमध्ये जाणार आहोत मित्रांनो. आय एम जस्ट समरायझिंग द चॅप्टर राईट नाऊ. त्यानंतर पुढं काय सांगितलंय का आता पोलर सोल्यूट डिझॉल्व्ह इन पोलर सॉल्व्हंट. फॉर एक्झाम्पल NaCl डिझॉल्व इन वॉटर. आता आपल्याला सबस्टन्सेसचे जे प्रकार आपण शिकत आलेलो आहे वेगवेगळ्या सेक्शनमध्ये ते इथं काम येतील. NaCl is a polar substance because it contains ions separated by certain distance. Permanent dipole moment is there. Water is a polar solvent. Again dipole moment is there between the two molecules. And therefore इथं काय कन्क्लुजन मध्ये आलो आपण का पोलर सोल्यूट जर पोलर सॉल्व्हंट मध्ये टाकलं तर ते डिझॉल्व्ह होऊन जाईल. ते नॉन पोलर सोल्यूट डिझॉल्व्ह इन नॉन पोलर सॉल्व्हंट. मग सिमिलरली जर नॉन पोलर सोल्यूट असेल लाईक नॅफ्थॅलिन जर असेल तर इट विल डिझॉल्व्ह इन बेन्झिन. नॅफ्थॅलिन म्हणजे आपण डांबराच्या गोळ्या जे म्हणतो, इट इज नॉन पोलर सबस्टन्स. इट कॅन डिझॉल्व्ह इन बेन्झिन. बेन्झिन इज ऑल्सो नॉन पोलर. So water is polar, NaCl is polar, benzene is non-polar, naphthalene is non-polar, polar dissolves in polar, non-polar dissolves in non-polar. Then sugar dissolves in water due to the intermolecular hydrogen bonding between them. आता sugar ही non-polar आहे, but it dissolves in water because of the hydrogen bonding. Because झाले का नाही exception. मग exceptions are asked as a questions. Remember, जिथे exceptions येतात तिथं प्रश्न तयार होतात. ठीक आहे. शुगर तुमची नॉन पोलर आहे बट स्टील इट डिझॉल्व्ड इन पोलर. तुम्ही भांडण करताल माझे सर आत्ताच म्हणले का पोलरमध्ये पोलर डिझॉल्व्ह राहिला, मग हे काय सांगताय. बट एक्सेप्शन इज देअर सिन्स देर इज अ हायड्रोजन बॉन्डिंग, इट हेल्प्स टू डिझोल्युशन. ठीक आहे. नेक्स्ट इज अ सॅच्युरेटेड सोल्युशन इन विच देर इज डायनेमिक इक्विलिब्रियम बिटवीन डिझोल्युशन अँड रिक्रिस्टलायझेशन ऑफ सॉलिड पार्टिकल. आता सोल्युशन मध्ये आपण आता सॅच्युरेटेड सोल्युशन असा शब्द कधी वापरायचा. सॅच्युरेटेड म्हणजे तृप्त झालेलं. ठीक आहे ना. मग त्याला आपण संतृप्त म्हणू शकतो अगदी मराठीत बोलायचं ठरलं. बट नो नीड टू गो इन सच वर्ड डिटेल्स इन मराठी. आपण अंडरस्टँडिंगसाठी मराठी लँग्वेज वापरू बट बेसिक टर्म्स विल बी इन इंग्लिश ओनली. सो सॅच्युरेटेड सोल्युशन म्हणजे काय का असं सोल्युशन आज एक जनरल टर्म मध्ये समजून घ्या मित्रांनो का ज्याच्यामध्ये एकदा सोल्यूट टाकला का आता तो पुढं विरघळणार नाही. फर्दर त्याचं त्यात सोल्युबल होण्याचं जे काम आहे, जे प्रक्रिया आहे ती बंद होणार. नो इट विल नॉट डिझॉल्व. मग आपण त्याला टेक्निकली जर समजून घेतलं तर समजा एखादं सोल्युशन सॅच्युरेटेड आहे, हे सॅच्युरेटेड सोल्युशन आहे. मग याच्यात मी जर सोल्यूट टाकतोय नाऊ इफ द सोल्यूट इज डिझॉल्विंग हिअर द प्रोसेस ऑफ रिक्रिस्टलायझेशन विल स्टार्ट हिअर. सो काही लगेच तिथं क्रिस्टल्स तयार होतील. मग आता हा डायनॅमिक इक्विलिब्रियम आहे. जितकं तुम्ही टाकणार तितकं परत रिक्रिस्टलाइज होणार. म्हणजे सोल्युशन मध्ये ऍक्च्युली नवीन काही तयार होणार नाही. इन दॅट केस वी कॅन से इट इज सॅच्युरेटेड सोल्युशन. मीन्स ऑन सॅच्युरेशन फर्दर सोल्यूट कॅन नॉट बी ॲडेड.
and if you try to add it forcefully, you will get the solute again in the form of recrystals, right? So important point here is, MCQ point here is, when the solution is saturated, there is a dynamic equilibrium between the solute which is dissolving and the process wherein we are getting the recrystallized solute, right? So it is the dynamic equilibrium between dissolution and recrystallization. That is what is saturation. So you can always write in terms of chemical reaction. So dissolution of solute in the solvent may be exothermic or endothermic. Let us talk next point. आता डिसॉल्युशन प्रोसेस काय कळाली मित्रांनो? डिसॉल्युशन ही जी प्रक्रिया आहे ही याला काय डिसॉल्युशन कशाला म्हणायचं? सोल्यूटचं सॉल्व्हंट मध्ये विरघळण्याच्या प्रक्रियेला डिसॉल्युशन म्हणायचं. मग ह्या डिसॉल्युशन मध्ये आपल्याला थोडंसं सायन्सचा महत्त्वाचा पॉईंट शिकायचा. इन टर्म्स ऑफ एनर्जी, वी आर इंटरेस्टेड इन एनर्जी, राईट? सो इन टर्म्स ऑफ एनर्जी वी टॉक, this process can be endothermic or it can be exothermic. Dissolution can be endothermic or it can be exothermic. See मित्रांनो, बेसिक कडे जाऊया परत. नाव एंडोथर्मिक आणि एक्झोथर्मिक काय आहे पहा. एंडोथर्मिक कशाला म्हणावं लागेल मित्रांनो? सो यू हॅव टू गो इनटू बेसिक फर्स्ट. लेट अस फर्स्ट अंडरस्टँड द टर्म एंडोथर्मिक, एक्झोथर्मिक. आता समजा तुमचा ड्युरिंग द प्रोसेस इफ सोल्युशन जर तयार होत असताना, सोल्यूट त्यात विरघळत असताना जर तुम्हाला ॲडिशनली हीट एनर्जी द्यावी लागली, तर इन सच अ केस द रिॲक्शन इज एंडोथर्मिक. आणि जर सोल्यूट विरघळत होत असताना तो हीट बाहेर फेकतोय, रिलीज करतोय, इन सच अ केस इट इज एक्झोथर्मिक. सो मुद्दा लक्षात ठेवा, डिसॉल्युशन कुड बी एंडोथर्मिक और एक्झोथर्मिक. MCQ पॉइंट लक्षात ठेवा का, आता विच ऑफ द फॉलोइंग इज एंडोथर्मिक किंवा विच ऑफ द फॉलोइंग इज एक्झोथर्मिक. मी उदाहरण देऊन सांगतो का, डिसॉल्युशन ऑफ CaCl2 इन वॉटर, डिसॉल्युशन ऑफ CaCl2 कॅल्शियम क्लोराइड इन वॉटर. सो मित्रांनो, इट इज एक्झोथर्मिक. ही रिएक्शन ही कशी, ही प्रोसेस कशी आहे? एक्झोथर्मिक. हीट बाहेर पडते त्याच्यातनं. कॅल्शियम क्लोराइड म्हणजे चुना पाण्यात टाकल्यानंतर हीट बाहेर पडते. इन द सेम मॅनर डिसॉल्युशन ऑफ NH4NO3 इन वॉटर, डिसॉल्युशन ऑफ NH4NO3 अमोनियम नायट्रेट इन वॉटर. पाण्यामध्ये जर NH4NO3 जर टाकलं तो विल नीड ॲडिशनल हीट टू डिझॉल्व इट. सो इट इज एंडोथर्मिक. इट इज एंडोथर्मिक. सो आता हे जे एक एक अशा ओळी दिलेल्या आहेत तुमच्या पुस्तकात, दॅट बिकम्स युअर MCQ पॉईंट. थेरॉटिकल MCQs, नॉलेज बेस MCQs. का CaCl2 पाण्यात टाकलं तर काय होईल? रिॲक्शन मध्ये हीट बाहेर येईल, तो त्याच्यात डिझॉल्व होईल. तेच जर NH4NO3 टाकलं तर काय होईल? हीट द्यावी लागेल. इट इज एंडोथर्मिक प्रोसेस. सोल्युशन तयार होईल. ठीक आहे. त्यानंतर देर आर सो मेनी सच एक्झाम्पल्स. सी जनरली सोल्युबिलिटी ऑफ सोल्यूट इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. इफेक्ट ऑफ टेम्परेचर, लेट अस अंडरस्टँड. सोल्युबिलिटी जनरली वाढते जर टेम्परेचर वाढलं तर. सो जनरल पॉइंट इज सोल्युबिलिटी increases as temperature increases. हा आपला जनरल सर्वसाधारण अनुभव आहे. त्याच्यावरती आपण काही पॉइंट डिस्कस करू. सोल्युबिलिटी ऑफ NaBr, NaCl, KCl स्लाइटली चेंजेस विथ टेम्परेचर. आता त्यातली त्यात काही पदार्थ आपण घेतले, टेम्परेचरचा परिणाम. तुमच्या पुस्तकात एक ग्राफ दिलेला आहे, त्या ग्राफवरून तुम्ही सगळं ध्यानात ठेवू शकता. आय एम जस्ट ट्राईंग टू रिपीट सर्टेन थिंग्स सो दॅट तुम्हाला त्याची आयडिया येईल. NaBr सोडियम ब्रोमाइड, NaCl सोडियम क्लोराइड, KCl पोटॅशियम क्लोराइड, हे सगळे सॉल्ट आहेत. ह्या सॉल्टची सोल्युबिलिटी टेम्परेचर बरोबर थोडीशी बदलते. इट चेंजेस स्लाइटली विथ द टेम्परेचर. देन सोल्युबिलिटी ऑफ KNO3, NaNO3 म्हणजे पोटॅशियम नायट्राइट, सॉरी KNO3 म्हणजे नायट्रिक ऍसिड, देन NaNO3 म्हणजे सोडियम नायट्राइट, देन इन्क्रीजेस विथ इन्क्रीज इन टेम्परेचर. याची सोल्युबिलिटी वाढते.
म्हणजे आता समजा MCQ मला तयार करायला सांगितलं, मी असा MCQ तयार करेल का सोल्युबिलिटी ऑफ विच ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड इन्क्रीजेस विथ द टेम्परेचर इन्क्रीजेस, आणि मी त्याच्यात 3-4 नावं देईल, त्यात याच्यापैकी एक नाव मी टाकून देईल. यू हॅव टू आयडेंटिफाय दॅट. देन सोल्युबिलिटी ऑफ Na2SO4 सोडियम सल्फेट decreases with increasing temperature. Now this becomes exception. Because generally solubility increases with temperature, but then there is one substance which is Na, त्याला तर फळ्यावर लिहिलंच पाहिजे आपण, Na2SO4. याच्या बाबतीत मात्र उलट होतं, याची सोल्युबिलिटी टेम्परेचर वाढल्यावर कमी होतं. सो दिस इज एक्सेप्शन अँड दॅट इज व्हाय दिस इज MCQ. ठीक आहे मित्रांनो, हा एक्सेप्शन आहे आणि म्हणून हा काय होईल, MCQ होईल. या बिचाऱ्याची सोल्युबिलिटी टेम्परेचर वाढल्यावर काय होतीये, कमी होतीये. त्यानंतर सोल्युबिलिटी ऑफ सॉलिड इन लिक्विड इज इंडिपेंडंट ऑफ प्रेशर ऑन इट. सॉलिड आणि लिक्विड सोल्युशन बनवताना सोल्युबिलिटी ऑफ सॉलिड इन लिक्विड इट इज इंडिपेंडंट ऑफ प्रेशर, त्याच्यावर प्रेशरचा परिणाम होणार नाही. MCQ पॉइंट आहे टू बी नोटेड. सो मित्रांनो, आपण या ठिकाणी ही इंट्रोडक्शन थांबवणार आहे. नेक्स्ट लेक्चर यू विल हॅव the details on solubilities like Henry's law and other things. So चॅप्टरचा महत्त्वाचा भाग आज मला सांगायचा होता, इंट्रोडक्शन सांगायची होती का नाऊ वी आर डीलिंग विथ सोल्युशन. सो ह्या चॅप्टरमध्ये आपण 2 भागात जाणार आहोत. वन इज टू अंडरस्टँड द सोल्युशन अँड इट्स डिफरंट प्रॉपर्टी, अँड सेकंडली का सोल्युशन म्हणजे सोल्यूट अँड सॉल्वंट एकत्र आल्यामुळं काही प्रॉपर्टीमध्ये मॅनिप्युलेशन होतं नॅचरली. सो आपण त्याला कोलिगेटिव्ह प्रॉपर्टीज म्हणतो. सो विल डिस्कस द कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी इन द अपकमिंग सेशन्स. Thank you very much.